शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. वाचनाला सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नमनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री राधा गोविंद टेम्पल बंगळुरू यांच्या आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपला पहिला अध्याय पूर्ण वाचून झाला होता, जिथे आपण प्रभुपादांचं वेगवेगळ्या ठिकाणचं त्यांचं जे इंटरव्ह्यू होतं, त्यांना विचारलेले गेलेले प्रश्न आणि त्यांच्या उत्तरांच्या रूपात आपण ज्ञान प्राप्ती केली होती, जिथे आपण आध्यात्मिक शरीर आणि भौतिक शरीर यांच्यामधला फरक, देह आणि आत्मा यांच्यामधला फरक, किंवा हार्ट सर्जन, जगातल्या सगळ्यात मोठ्या हार्ट सर्जन आणि सायंटिस्ट सोबत सुद्धा प्रभुपादांनी जे आत्मा आणि शरीर यांच्यामधला फरक याचं डिस्कशन केलं होतं, त्याची माहिती आपण पाहिली होती. आता आणि मग पुन्हा भगवंतांची व्याख्या प्रभुपादांनी आपल्याला अतिशय सुंदर सोप्या शब्दात सांगितली होती. भगवंतांची सेवा कशा प्रकारे करायची, भगवत भक्तीचं महत्व सांगितलं होतं. मग आता आपण या दुसऱ्या अध्यायामध्ये या भगवत भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी सद्गुरूची निवड कशा प्रकारे करायची हे प्रभुपाद आपल्याला या दुसऱ्या अध्यायामधून समजावून सांगणार आहेत. तर गुरु कोणाला म्हणावे, तर मी सुरुवात करते वाचनाला. कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्ण प्रभूजी, बोला ना. मी सुरू करतो आज. चालेल प्रभूजी, नो प्रॉब्लेम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. गुरु कोणाला म्हणावे. गुरु शब्द उच्चारतात आपल्या दृष्टीपटलावर अनेक चित्रे उभी राहतात. एक विचित्र दिसणारा म्हातारा मनुष्य, त्याला लांब दाढी आहे, किंवा गोळ्या बाबड्या जनतेला फसविणारा एक सराईत व्यक्ती. पण गुरु म्हणजे नक्की काय आपल्याला माहित नाही. त्याची कोणती गोष्ट त्याला माहिती असते, तो आपल्याला ज्ञान कसे काय देतो. 1973 मध्ये इंग्लंडमध्ये दिलेल्या एका प्रवचनात श्री प्रभुपाद वरील प्रश्नावर प्रकाश टाकतात. ओम मी अत्यंत घोर अज्ञानात जन्मलो होतो, परंतु माझ्या सद्गुरूंनी ज्ञानदीपाने माझे डोळे उघडले आणि म्हणून मी माझ्या सद्गुरूंना अभिवादन करतो. अज्ञान या शब्दावरून ज्ञानाचा अभाव आणि अंधकाराचा बोध होतो. जर खोलीतले सर्व दिवे एकदम मालवले तर आपण कोठे बसलो आहोत हे सुद्धा आपल्याला सांगता येणार नाही. सर्व गोंधळले. त्याचप्रमाणे आपण सर्व या सममय प्राकृत जगात अंधकारात आहोत. तमस किंवा तिमिर म्हणजे अंधकार, हे प्राकृत जग अंधकारमय आहे व म्हणून या जगताला प्रकाशित करण्यासाठी सूर्यप्रकाशाची किंवा चंद्रप्रकाशाची आवश्यकता आहे. तथापि दुसरे एक आध्यात्मिक जगत आहे व ते अंधकाराच्या पलीकडे आहे. श्रीकृष्णाने त्या जगताचे वर्णन भगवद्गीते 15.6 मध्ये केले आहे. न तत् भासयते सूर्यो न शशांको न पावकः यत्कृत्वा न निर्वन्तन्ते तद्धाम परमं मम. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीर प्रकाशित करीत नाही. जे त्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही.
गुरुचे काम आपल्या शिष्यांना अंधकारातून प्रकाशात आणणे हे आहे. ज्याप्रमाणे एखाद्या मनुष्यात अज्ञानामुळे रोगाचा प्रादुर्भाव होतो, त्याचप्रमाणे सध्या अनेक जण अज्ञानामुळे दुःख भोगीत आहेत. जर मनुष्याला आरोग्याचे नियम माहीत नसतील तर कोणती वस्तू वा पदार्थ आपल्याला दूषित करील हे त्याला कळणार नाही. म्हणून अज्ञानामुळे कोणत्या तरी रोगाचा संसर्ग होतो व त्या रोगामुळे आपण दुःख भोगतो. एखादा गुन्हेगार म्हणेल की मला कायदा माहीत नाही, पण त्यामुळे त्याला त्याच्या गुन्ह्याची माफी मिळणार नाही. अज्ञान ही सबब होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे ज्या मुलाला अग्नीमुळे मनुष्य भासतो हे माहीत नसते, तो जेव्हा अग्नीला स्पर्श करतो तेव्हा ते अग्नी असा विचार करत नाही की हे मूल आहे, मी मी जळतोय हे त्याला माहिती नाही. म्हणून अज्ञान ही सबब चालत नाही. ज्याप्रमाणे राष्ट्राचे कायदे असतात त्याप्रमाणे निसर्गाचे सुद्धा कडक कायदे असतात आणि आपल्याला त्या कायद्याचे ज्ञान नसले तरी ते कायदे आपले काम करतातच. जर अज्ञानामुळे आपण एखादी चूक केली तर आपल्याला त्या चुकीबद्दल शिक्षा भोगलेच पाहिजे. असा हा कायदाच आहे. मग ती कायदा एखाद्या राष्ट्राचा असो वा निसर्गाचा असो. आपण जर कायदा मोडला तर आपल्यावर दुःख भोगण्याची पाळी येते. या भौतिक जगात कोणाही मनुष्य प्राण्याला दुःख होऊ नये हे पाहणे गुरुचे काम आहे. आपल्याला दुःख होत नाही असे कोणीही म्हणू शकत नाही. तसे म्हणणे शक्य नाही. या प्राकृत जगात 3 प्रकारची दुःखे आहेत: आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक. ही त्रिविध दुःखे किंवा त्रिविध ताप होत. आध्यात्मिक दुःख म्हणजे भौतिक शरीर व मन यापासून होणारी दुःखे. इतर प्राण्यापासून किंवा जीवापासून होणारी दुःखे ही अधिभौतिक दुःखे आणि निसर्गातील शक्तीमुळे होणारी ती अधिदैविक दुःखे होत. आपल्याला मानसिक पीडा असेल किंवा इतर जीवांपासून आपल्याला पीडा होत असेल, उदाहरणार्थ मुंग्या, डास, माशा इत्यादी, किंवा काही वरिष्ठ शक्तींमुळे आपल्याला दुःख होत असेल, उदाहरणार्थ पाऊस पडत नसेल किंवा पूर येत नसेल, अतिशय उष्णता किंवा अतिशय थंडी असेल, अशा रीतीने निसर्गाने आपणावर लादलेली अनेक प्रकारची दुःखे आहेत. याप्रमाणे या प्राकृत जगात उपनिर्दिष्ट त्रिविध दुःखे आहेत. सर्वांना यापैकी 1, 2 किंवा 3 दुःखे भोगावी लागतात. आपण दुःखापासून पूर्णपणे मुक्त आहोत असे कोणीही म्हणू शकत नाही. मग आपण असे विचारू की जीवाला दुःखे तरी काय म्हणून भोगावी लागतात? तर त्याचे उत्तर असे की अज्ञानामुळे ही दुःखे भोगावी लागतात. मनुष्याला असे वाटत नाही की मी चुका केल्या आहेत व पापमय जीवन जगत आहे म्हणून मला हे दुःख भोगावे लागत आहे. याकरता गुरूंचे पहिले काम म्हणजे त्याने आपल्या शिष्याला या अज्ञानापासून मुक्त करणे. आपण मुलांना शाळेत पाठवितो ते त्यांना दुःखातून वाचविण्याकरता होत. जर आपल्या मुलांनी शिक्षण घेतले नाही तर आपल्याला अशी भीती वाटते की भावी काळात त्यांना दुःख भोगावे लागेल. अज्ञानाची तुलना अंधकाराची केलेली आहे व दुःख हे अज्ञानामुळे उत्पन्न झालेले आहे हे गुरुला माहीत असते. मनुष्याचे संरक्षण अंधकारापासून कसे करता येते? तर प्रकाशाने गुरु अज्ञान अंधकाराने व्यापलेल्या जीवांसमोर ज्ञानदीप नेतो. या ज्ञानदीपामुळे अज्ञानांधकारातून जीवाची मुक्तता होते. कोणी विचारेल की गुरुची अत्यंत आवश्यकता आहे काय? तर यावर वेदांचे सांगणे आहे की होय, अशी आवश्यकता आहे. तद्विज्ञानार्थ गुरुमेवापितो एक समित्पाणिः श्रोत्रियं ब्रह्मनिष्ठम्. मुंडकोशोपनिषद 1.2.12. गुरूंचा शोध करावा अशी वेदांची आपल्याला आज्ञा आहे. वास्तविक सद्गुरूंचा शोध करावा वाटेल त्या अलबत्या गलबत्या गुरुचा नाही असे वेदांचे म्हणणे आहे.
तोच गुरु होय की जो गुरुशिष्य परंपरेतून आलेल्या व्यासदेव आणि श्रीकृष्ण यांनी 5,000 वर्षापूर्वी जे सांगितले किंवा शिकवले तेच या वर्तमान काळातही सांगितले किंवा शिकवले जात आहे. पूर्वी सांगितलेल्या व आता सांगण्यात येणाऱ्या उद्देशात काहीही फरक नाही. शेकडो हजारो आचार्य आले किंवा आणि गेले तरी संदेश मात्र एकच आहे. खरा गुरु एकच प्रकारचा असतो. तो आपल्या पूर्वीच्या गुरुहून निराळे काही सांगत नाही. काही आध्यात्मिक म्हणविणारे गुरु म्हणतात माझ्या मते तुम्ही असे करावे, पण हा तथाकथित आध्यात्मिक गुरु खरा गुरु नव्हे. असे तथाकथित गुरु हे केवळ वृत्ती असतात. खऱ्या गुरुला एकच मत असते व ते मत म्हणजे श्रीकृष्ण, व्यासदेव, नारद, अर्जुन, श्री चैतन्य महाप्रभू आणि गोस्वामी यांनी सांगितलेले मत होय. 5,000 वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेचे मत सांगितलेले आहे व व्यासदेवांनी ते नोंदवून ठेवले आहे. व्यासदेव असे म्हणाले नाहीत की हे माझे मत आहे, तर ते लिहितात श्री भगवान वाक्य म्हणजे भगवंत असे म्हणतात. व्यासदेवांनी जे जे लिहिले ते मूळ भगवंतांनी सांगितलेले होते. श्री व्यासदेवांनी आपले स्वतःचे मत सांगितलेले नाही. म्हणून श्री व्यासदेव हे खरे गुरु आहे. ते श्रीकृष्णाच्या वचनांचा वेगळा अर्थ किंवा चुकीचा अर्थ लावित नाही, तर श्रीकृष्ण जे बोलले तेच बोलणे व्यासदेव व्यक्तीच्या तत्वे व्यक्त करतात. आपण जर एखाद्याला तार केली तर ती तार देणारा मनुष्य त्या तारेच्या मजकुरात काही दुरुस्ती करीत नाही किंवा तारेत काही निराळे शब्द घालीत नाही. तो तार जशीच्या तशीच देत असतो. गुरुचे असेच काम आहे. गुरु ही कोणीही व्यक्ती असो, संदेश मात्र तोच एक असतो व म्हणून असे म्हटले जाते की गुरु एकच असतो. गुरु शिष्य परंपरेत विषयाची पुनरुक्ती आपल्याला आढळून येते. भगवद्गीतेत 9.34 म्हणतात, श्रीकृष्ण म्हणतात मन्मना भवो मद्भक्तो मद्याजी माम नमस्कुरा मामे वैशाची युक्तैव महात्मानां मत्परायणः. आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर, माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होती. हाच उपदेश रामानुजाचार्य, माधवाचार्य, चैतन्य महाप्रभू अशांसारख्या सर्व आचार्यांनी वारंवार केलेला आहे. 6 गोस्वामींनी सुद्धा हाच संदेश परंपरेचे प्रस्तुत केला आणि आपण फक्त त्यांच्या पद्धतींचे अनुसरण करीत आहोत. या उपदेशात किंवा संदेशात काहीही फरक झालेला नाही. माझ्या मते कुरुक्षेत्रावरील रणक्षेत्र म्हणजे मनुष्याच्या शरीराचे प्रतीक आहे असे म्हणून आम्ही श्रीकृष्णाच्या वचनांचा अर्थ लावित नाही. अशा प्रकारचे अर्थ नुसत्या लोकांनी लावले आहे. जगात असे पुष्कळ नुसते गुरु असतात की जे स्वतःचे मत देतात, परंतु अशा कोणत्याही नुसत्या माणसाला आपण आव्हान करू शकतो. एखादा नुसत्या गुरु म्हणे मीच परमेश्वर आहे किंवा आपण सर्वजण परमेश्वर आहोत. हे ठीक आहे, परंतु आपण शब्दकोशात परमेश्वराचा अर्थ काय सांगितला आहे तो शोधला पाहिजे. सामान्यतः शब्दकोशावरून आपणास कळेल की परमेश्वर या शब्दाचा अर्थ परमश्रेष्ठ पुरुष असा आहे. म्हणून आपण अशा गुरुला विचारावे की तुम्ही परमश्रेष्ठ पुरुष आहात काय. जर त्याला हे समजले नाही तर त्याला परमश्रेष्ठ याचा अर्थ सांगायला सांगावे. कोणत्याही शब्दकोशावरून आपणास कळून येईल की शब्द परमश्रेष्ठ याचा अर्थ सर्वश्रेष्ठ अधिकारी पुरुष होय. मग आपण त्याला विचारावे की तुम्ही असे सर्व अधिकारी पुरुष आहात काय. असा बदमान गुरु स्वतःला जरी परमेश्वर म्हणून घोषित करणारा असला तरी त्याला अशा प्रश्नाचे उत्तर देता येणार नाही.
कारण परमेश्वर हाच परमश्रेष्ठ उत्तम गुरु आहे आणि सर्वोच्च प्रमाण आहे. कोणीही त्याच्या बरोबरीचा नाही किंवा त्याच्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही, तरी सुद्धा ते पुष्कळ दुसरे गुरु आहेत की ते स्वतःला श्रेष्ठ मानतात. असे परमशोध लोक आपल्याला संसाररूपी अंधकारातून मुक्त करण्यात सहाय्यक होत नाही. या अध्यात्म ज्ञानरूपी दीपाने आपला अंधकार नाहीसा करून प्रकाश देऊ शकत नाही. परमश्रेष्ठ गुरु म्हणजे परमेश्वर. तो प्रामाणिक शास्त्रात काय सांगतो एवढेच फक्त प्रामाणिक गुरु आपल्याला सांगते. गुरु शिष्य परंपरेतील संदेशात खरा गुरु कोणीही बदल करू शकत नाही. आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की परमतत्व ओळखण्याकरिता आपल्याला संशोधन करता येत नाही. चैतन्य महाप्रभू स्वतः म्हणाले की माझे आध्यात्मिक गुरु माझे गुरु महाराज हे मला महामूर्ख समजत होते. जो आपल्या गुरु समोर महामूर्ख म्हणून राहतो तो स्वतः गुरु असतो. परंतु जर कोणी म्हणेल की माझी इतकी प्रगती झाली आहे की मी माझ्या गुरुपेक्षाही अधिक चांगले प्रतिपादन करतो, तर मग असे म्हणणारा मनुष्य केवळ लुच्चा होय. भगवद्गीतेत 4.2 मध्ये श्रीकृष्ण म्हणतात, एवं परंपरा प्राप्तम इमं राजर्षियो विदुः काले काले महता यो नष्टः परं तपः. त्याप्रमाणे हे परमेश्वर विज्ञान याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विज्ञान परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजर्षींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्याला आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. गुरु करणे ही काही नुसती फॅशन नव्हे. ज्याला आध्यात्मिक जीवन समजून घेण्याची खरी आस्था आहे त्याला गुरूंची आवश्यकता आहे. गुरु एक जरुरीची गोष्ट आहे, कारण मनुष्याने आध्यात्मिक जीवन परमेश्वर योग्य कर्म आणि मनुष्याचा परमेश्वराशी संबंध याविषयी ज्ञान करून घेण्याबद्दल फार गंभीर दृष्टी व्यक्तवली पाहिजे. जेव्हा या विषयांची ज्ञान समजून घेण्याविषयी आपण फार आस्था बाळगू तेव्हाच आपल्याला गुरुची आवश्यकता भासते. गुरु करणे म्हणजे केवळ एक समयानुरूप फॅशनेबल गोष्ट आहे. एवढ्यासाठी गुरुकडे जाता कामा नये. गुरुला शरण गेले पाहिजे, कारण ही शरणागती पत्करल्याशिवाय आपण काहीही ज्ञान मिळवू शकत नाही. गुरुला केवळ आव्हान देण्यासाठी आपण जर गुरुकडे गेलो तर आपल्याला काहीही ज्ञान मिळणार नाही. अर्जुनाने ज्याप्रमाणे श्रीकृष्णाला आपला गुरु म्हणून स्वीकारले त्याप्रमाणे आपण गुरुला स्वीकारले पाहिजे. कार्पण्यदोषो महत्स्वभावा पृच्छामि त्वां धर्मसमूढचेता यच्छेयश्चान्यं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं तदिमां त्वां प्रपन्नम्. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्याबद्दल गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वात श्रेष्ठ काय आहे याबद्दल मी तुम्हाला विचारत आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो. कृपा करून मला उपदेश द्यावा. भगवद्गीता 2.7. गुरुला स्वीकारण्याची ही पद्धत आहे. गुरु हा श्रीकृष्णाच्या प्रतिनिधी आहे, पूर्वीच्या आचार्यांचा प्रतिनिधी आहे. श्रीकृष्ण म्हणतात, सर्व आचार्य माझे प्रतिनिधी आहेत. म्हणून मनुष्य याप्रमाणे परमेश्वराचा आदर करतो तसाच गुरुचाही त्याने आदर करावा. आपल्या आध्यात्मिक गुरुला केलेल्या प्रार्थनांमध्ये विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणतात, यस्य प्रसादात भगवत प्रसादात. आध्यात्मिक गुरुच्या कृपेने मनुष्याला श्रीकृष्णाचा प्रसाद प्राप्त होतो. म्हणून प्रामाणिक गुरुला जर आपण शरण गेलो तर आपण परमेश्वराला शरण जातो. गुरुला केलेल्या शरणागतीचा परमेश्वर स्वीकार करतो. भगवद्गीतेत 18.66 मध्ये भगवान श्रीकृष्ण उपदेश करतात, सर्व धर्मान परित्यज्य मामकेन शरणं व्रज अहम त्वां सर्व पापेभ्यो
मोक्ष मोक्षयिष्यामि त्या शुच मा शुच, सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरणी मी तुला सर्व पापापासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. कोणी असा युक्तिवाद करेल की कृष्ण कुठे आहे, मी त्याला शरण जाईल, पण असे नाही. पद्धती अशी आहे की प्रथम आपण भगवान श्रीकृष्णाच्या प्रतिनिधीला शरण जावे आणि नंतर आपण भगवान श्रीकृष्णाला शरण जावे. म्हणून म्हटले आहे, साक्षात धरित्वेन समस्त शास्त्र हे, गुरु हा साक्षात हरीच आहे. जेव्हा आपण गुरुचा आदर करतो तेव्हा आपण परमेश्वराचाही आदर करतो. ज्या अर्थी परमेश्वराला जाणण्याचा आपण प्रयत्न करीत आहोत त्या अर्थी परमेश्वराच्या प्रतिनिधीच्या द्वारा परमेश्वराबद्दलचा आदर आपण कसा व्यक्त करावा हे शिकणे आवश्यक आहे. सर्व शास्त्रात गुरुला परमेश्वरा समान म्हणले आहे, परंतु गुरुला कधीही असे वाटत नाही की आपले शिष्य परमेश्वराचा जसा आदर करतात तसा ते आपलाही करतात. म्हणून आपणच परमेश्वर झालो आहोत. ज्या क्षणी गुरुला असे वाटू लागते त्या क्षणी तो परमेश्वर न राहता कुत्रा किंवा कुत्र्या समान होतो. गॉड बट डॉग. म्हणून विश्वनाथ चक्रवर्ती म्हणतात, किंतु प्रभोर्य प्रिय एव तस्य. गुरु हा परमेश्वराचा अत्यंत विश्वासू सेवक आहे. म्हणून ज्याप्रमाणे आपण परमेश्वराचा आदर करतो त्याप्रमाणे गुरुचाही आदर केला पाहिजे. परमेश्वर हा नेहमी परमेश्वरच असतो, गुरु हा नेहमी गुरुच असतो. रीत म्हणून परमेश्वर हा पूजनीय आहे आणि गुरु हा परमेश्वराचा पूजक आहे, भगवंतांचा सेवक आहे. म्हणून गुरुला प्रभुपाद म्हणतात. प्रभू म्हणजे परमेश्वर आणि पाद म्हणजे स्थान. यावरून प्रभुपाद याचा अर्थ जो परमेश्वराच्या स्थानी असतो तो साक्षाधरीत्वेन समस्त शास्त्रे याचाही तोच अर्थ आहे. गुरुची आवश्यकता तेव्हाच असते जेव्हा परमेश्वर विज्ञान समजून घेण्याची आपल्याला खरोखर फार आस्था असते. केवळ फॅशन म्हणून गुरु करणाऱ्याचा आपण प्रयत्न करू नये. ज्याने गुरुचा स्वीकार केलेला असतो तो कृतज्ञपणे बोलत असतो. तो कधीही निरर्थक बोलत नाही. प्रामाणिक गुरु स्वीकारल्याची ती खूण आहे. आपण आध्यात्मिक गुरुला पूर्ण आदर दर्शविला तर पाहिजे, परंतु त्याच्या आज्ञा पाळण्याचेही आपल्या लक्षात असले पाहिजे. भगवद्गीतेत 4.34 मध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्याला गुरूंचा शोध करण्याची पद्धत आणि गुरुकडे जाण्याची पद्धत सांगतात. तद्विधी प्राणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशान्ति ते ज्ञानं ज्ञानी तत्त्वदर्शिन. आध्यात्मिक गुरुकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. पहिली प्रक्रिया शरणागतीची आहे. मोठ्या योग्यतेचा पुरुष आपण शोधला पाहिजे आणि त्याला मनपूर्वक शरण गेले पाहिजे. शास्त्रे असा आदेश देतात की गुरु करण्यापूर्वी आपण त्याला शरण जाऊ शकू की नाही हे समजण्याकरता त्याचे काळजीपूर्वक निरीक्षण केले पाहिजे. एकदम धर्मवेळाने गुरुचा स्वीकार करू नये, कारण असे करणे फार धोक्याचे असते. गुरुने सुद्धा ज्या मनुष्याची शिष्य होण्याची इच्छा आहे तो पात्र आहे की नाही याची पारख केली पाहिजे. त्या रीतीने गुरु व शिष्य यांच्यातील संबंध प्रस्थापित होतो. सर्व सुविधा उपलब्ध असतात, परंतु आपण ही प्रक्रिया योग्य रीतीने केली पाहिजे. नंतरच प्रामाणिक शिष्य होण्याचे शिक्षण आपल्याला घेता येईल. प्रथम आपण प्रामाणिक गुरु शोधला पाहिजे, त्याच्याशी आपला संबंध प्रस्थापित केला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण वागले पाहिजे.
ज्ञानांतरात असलेल्या प्रामाणिक शिष्याला गुरु ज्ञानाचा प्रकाश देऊ शकेल. प्रत्येक जण जन्मतः अज्ञानी असतो. तर आपण जन्मतः विद्वान असतो तर आपल्याला शाळेत शिक्षण घेण्याची काय जरुरी होती. परंतु आपण जर ज्ञानार्जन केले नाही तर आपण जनावरांपेक्षा सुधारलेले राहणार नाही. जनावर म्हणेल की मला काही पुस्तकांची गरज नाही व मी आता गुरु झालो आहे. पण विज्ञान आणि तत्वज्ञान यावेळी प्रमाणित पुस्तकांचा अभ्यास केल्यापासून कोणालाही ज्ञान कसे मिळवता येईल. लुच्चे गुरु या गोष्टी टाळण्याचा प्रयत्न करतात. आपण असं समजले पाहिजे की आपण जन्मतः अज्ञानी आहोत आणि आपल्याला ज्ञानी व्हायचे आहे. आपल्या जीवनाचे सार्थक करण्याकरता आपण ज्ञान मिळवले पाहिजे. जर आपण आपल्या जीवनाचे सार्थक केले नाही तर आपण पराभूत होऊ. हा पराभव म्हणजे काय तर जगण्याकरता चाललेली धडपड. आपण सतत उच्च स्थिती प्राप्त करण्याकरता व अधिक चांगले जीवन जगण्याकरता धडपड करत असतो. पण वास्तविक उच्च स्थिती म्हणजे काय याचे यथार्थ ज्ञान आपल्याला नाही. आपल्याला या प्राकृत जगतात जी स्थिती प्राप्त झाली आहे तिचा केव्हा तरी आपण त्याग केला पाहिजे. आपण चांगल्या सुसंपन्न स्थितीत असू किंवा वाईट स्थितीत असू कोणत्याही प्रकारच्या स्थितीत त्याच ठिकाणी आपण राहू शकत नाही. आपण जरी लक्षावधी रुपये मिळवले आणि मग आपल्याला जरी वाटले की आता मी चांगल्या सुसंपन्न स्थितीत आहे तरी पण आपल्याला थोडासा अमाऊंट किंवा पडदा झाला की आपली स्थिती खराब होणार आहे. जनतेचे जर दिवाळे वाजले तर मग आपली दुरावस्था होणार. म्हणून वस्तुतः या प्राकृत जगतात चांगली स्थिती अशी नाही हा एक तमाशा आहे. जे लोक या प्राकृत जगतात अधिक चांगली स्थिती प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात ते शेवटी पराभूत होतात. कारण या प्राकृत जगतात अधिक चांगली अशी स्थितीच नाही. भगवद्गीता अधिक चांगली स्थिती कोणती असते हे याप्रमाणे सांगते. 14.26 माम यो अव्यभिचारेण भक्ती योगेन सेवते गुणान सुसंमती तैतान ब्रह्मभूयाय कल्पते. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तराप्रत उन्नत होतो. असे कोणते विज्ञान आहे काय की जे आपल्याला अमरत्व प्राप्त करण्याचे ज्ञान देते. होय, ज्या योगे आपण अमर होऊ असे विज्ञान आहे. पण ते भौतिक दृष्टिकोनातून नव्हे. तथाकथित विश्वविद्यालयात आपल्याला ते ज्ञान प्राप्त करणे शक्य नाही. तथापि ज्या योगे आपण अमर होऊ असे ज्ञान वैदिक शास्त्रात आहे. ते अमरत्व ही आपली अधिक चांगली स्थिती आहे. त्या स्थितीत पुन्हा जन्म नाही, मृत्यू नाही, जरा नाही, व्याधी नाही. म्हणून गुरुवर फार मोठी जबाबदारी आहे. त्याने आपल्या शिष्याला परिपूर्ण अवस्था म्हणजे अमरत्व प्राप्त करण्याकरता पात्र होण्यास समर्थ करण्याकरता मार्गदर्शन केले पाहिजे. आपल्या शिष्यास भगवत धामाप्रत नेण्याची योग्यता गुरुमध्ये असली पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. तर प्रभुपादांनी पुन्हा एकदा अतिशय सुंदर शब्दामध्ये आपल्याला इथे भगवद्गीतेतल्या श्लोकांचा संदर्भ घेऊन गुरुचं महत्व आपल्याला समजावून सांगितलं. तर दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी दुसऱ्या अध्यायामध्ये एका स्वरूपसिद्ध व्यक्तीची किंवा स्थितप्रज्ञ व्यक्तीची गुरु म्हणून कशा प्रकारे निवड करायची आणि गुरु कशा प्रकारे गुरु परंपरेतून आलेलाच गुरु असायला हवा आणि गुरूंना प्रश्न कसे विचारायचे तर आपण तेही पाहिलं. भगवंतां दुसऱ्या अध्यायामध्ये आपल्याला सांगितलं होतं की गुरु स्वरूपसिद्ध अशा गुरुची निवड करायला हवी जो स्थितप्रज्ञ व्यक्ती आहे आणि ज्याने परंपरागत ज्ञान घेतलं आहे आणि असा स्थितप्रज्ञ व्यक्ती जो आनंदात आनंदी किंवा दुःखात दुःखी होत नाही, सर्व भावामध्ये सर्व परिस्थितीमध्ये
समतोल राखणारा असा हा गुरु असतो आणि हाच गुरु आपल्याला अध्यात्माच्या मार्गावर नेण्यासाठी आपली मदत करतो. तर हे आणि त्यांनी आपल्याला सांगितलं होतं, की गुरूंना प्रश्न विचारायला हवा आणि मग त्याच्यानंतर भगवंतांनी असंही सांगितलं, की अ, जो सदैव माझे चिंतन करतो, माझा भक्त होतो, मला नमस्कार करतो आणि माझे पूजन करतो, तो निश्चितच मला प्राप्त होतो. हे सुद्धा भगवंतांनी आपल्याला 9व्या अध्यायात "मन्मनाभव मद्भक्तो मद्याची माम नमस्कुरु" या श्लोकामध्ये सांगितलं होतं. आणि मग त्याच्यानंतर आपण पाहिलं, की हो, इथे दुसऱ्या अध्यायात भगवंतांनी हेही सांगितलं होतं, "कार्पण्य दोषोपहत स्वभावा पृच्छामि त्वां धर्मसम्मूढ चेतः यच्छेयसा निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधिमां त्वां प्रपन्नम्." तर जो माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्यापासून गोंधळून गेलो आहे आणि माझी मनःशांती नष्ट झाली आहे, असं अर्जुनाने भगवंतांना सांगितलं. कारण त्यांनी भगवंतांना आपला गुरु म्हणून भगवंतांचा स्वीकार केला होता आणि त्यांच्या चरणकमळांवर आत्मसमर्पण केलं होतं. आणि मग माझ्यासाठी नक्की चांगलं कोणतं आहे ते तुम्हीच सांगावं आणि मी ती गोष्ट स्वीकार करेन. कारण मी तुम्हाला शरण आलो आहे आणि तुम्हीच मला उपदेश करा. कारण एखादा आपला गुरुच तो व्यक्ती असतो, जे आपल्याला आपल्यासाठी खरं चांगलं कोणतं आहे आणि वाईट कोणतं आहे या गोष्टी आपल्यासाठी निवडू शकतो. आणि मग त्याच्यानंतर 18व्या अध्यायामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा श्लोक "सर्व धर्म परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मां शुच." तर या श्लोकामध्ये भगवंतांनी आपल्याला सांगितलं होतं, की सगळ्या प्रकारच्या धर्मांचा त्याग कर. फक्त आणि फक्त मलाच शरण ये आणि तेव्हा तुला सर्व पापांपासून मुक्ती होईल. असं भगवंतांनी आपल्याला 18व्या अध्यायात सांगितलं होतं. फक्त आणि फक्त आपल्याला भगवंतांच्या चरणकमळांवर आत्मसमर्पण करायचं आहे. आणि मग 4थ्या अध्यायात भगवंतांनी ही गोष्टही सांगितली होती, की कशाप्रकारे आपण गुरुला प्रश्न विचारायला हवं. गुरूंकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न करायला हवा आणि त्यांची सेवा करायला हवी. आणि तेव्हाच आणि जेव्हा एखादी स्वरूपसिद्ध व्यक्ती, आत्मसाक्षात्कारी व्यक्तीला आपण गुरु म्हणून स्वीकार करतो, फक्त तीच व्यक्ती आपल्याला ज्ञान प्रदान करू शकते, ज्यांनी असा गुरुच आपल्याला उपदेश देऊ शकतो किंवा या भगवत भक्तीच्या मार्गावरती राहण्यासाठी आपल्याला मार्गदर्शन अतिशय उपयुक्त असं मार्गदर्शन करू शकतो. आणि मग पुन्हा भगवंतांनी 14व्या अध्यायात आपल्याला ही गोष्ट सांगितली आहे, की जो मनुष्य सर्व स्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतः भक्तीमध्ये संलग्न होतो, तोच तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो. म्हणजे मायेच्या या प्रभावातून त्याची सुटका होते. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या तिन्ही गुणांमधून त्यांची सुटका होते आणि परब्रह्म स्तरावरती उन्नत होतो आणि अशीच व्यक्ती भगवंतांच्या निवासस्थानी जाऊ शकते. आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं महत्व अनन्यसाधारण आहे आणि मग या अध्यायामधून श्रील प्रभुपादांनी आपल्याला गुरु कोणाला म्हणावं, नक्की कशाप्रकारे आपण गुरुची निवड करावी आणि आपण गुरूंकडून कशाप्रकारे मार्गदर्शन घ्यायला हवं, हे आपण या अध्यायामधून पाहिलं. आणि जेव्हा आपण श्रीकृष्ण या पुस्तकाचं वाचन करत होतो, तेव्हाही आपण पाहिलं, की गुरूंना आदर कसा द्यावा हे समस्त सृष्टीला समजावून देण्यासाठी जेव्हा नारद मुनी भगवंतांना भेटायला आले होते, तेव्हा भगवंत स्वतः आपल्या आसनावरून उठून नारद मुनींचं त्यांनी स्वागत केलं. त्यांच्या चरणकमळांना स्पर्श केलं आणि त्यांचे चरणकमळ धुवून त्यांची पूजा केली. तर का बरं? तर ते एक स्वरूपसिद्ध गुरु होते. त्यांनी भगवंतांचं सत्य जाणलं होतं आणि गुरुचा आदर सत्कार कशाप्रकारे करावा, गुरूंना मान कशाप्रकारे द्यावा, हे समस्त सृष्टीला समजावून देण्यासाठी भगवंतांनी स्वतः नारद मुनींचं स्वागत केलं. त्यांची गुरु म्हणून त्यांची पूजा केली. तर आणि जेव्हा
आपण हेही पाहिलं की भगवंत स्वतः सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून त्यांनी शिक्षण वेदांचं अध्ययन केलं होतं. जेव्हा खुद्द भगवंतांना गुरूंकडून भगवंतांनी जेव्हा मनुष्य रूपात जन्म घेतला, तेव्हा त्यांनी गुरूंकडून अध्ययन घेतलं. तर याच्यावरून आपण गुरूंचं महत्त्व समजू शकतो. तर आणि अ, गुरु हा एकच असा व्यक्ती असतो, जो कोणताही पक्षपात किंवा कोणताही स्वार्थ किंवा कोणतीच गोष्ट मनात न ठेवता फक्त आणि फक्त आपल्या शिष्यांना भगवत भक्तीच्या मार्गावरती कशी वाटचाल करायची आणि या मार्गावरती कायमस्वरूपी राहून हा मार्ग भगवत पर्यंत कशाप्रकारे पोहोचवता येईल, याची धडपड जो करत असतो, तो व्यक्ती म्हणजेच आपला गुरु असतो. म्हणून या आयुष्यामध्ये या भगवत भक्तीच्या मार्गावर चालण्यासाठी, कृष्ण भावनेमध्ये आपलं आयुष्य व्यतीत करण्यासाठी आपल्याला गुरुची गरज असते. तर हे आपण आपल्या या आजच्या अध्यायामधून शिकलो. तर इथे थांबूया आपण हरे आणि कृष्ण. कोणाला आणखी काही विचार व्यक्त करायचे असल्यास, तुम्हाला काही बोलायचं असल्यास आपण 2 मिनिट आहे अजून